नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वीतील इंग्रजी विषयातील युनिट 2.2 द बॉय हू ब्रोक द बँक या पाठाचे मराठी भाषांतर व स्पष्टीकरणाचा राहिलेला भाग पाहणार आहोत. मी विश्वनाथ तंबाके सर. या पुढील भाग पाहूयात. Deepchand, who was cutting the hair of an elderly gentleman, was so startled that his hand shook and he nicked his customer's right ear. दीपचंद एक वयस्कर गृहस्थाचे केस कापत होता. ही बातमी जेव्हा तो ऐकला तेव्हा तो इतका सटपटला की हात हल्ल्यामुळे त्याच्या गिरायकाचा उजवा कानच कापला गेला. The customer yelped with pain and distress, pain because of the cut and distress because of the awful news he had just heard. तो गृहस्थ वेदनेने आणि धक्क्याने जोरात ओरडला. आधी कापल्याची वेदना आणि मग त्या भयंकर बातमीचा धक्का. With one side of his neck still unshaven, he stepped across the road to the general merchant store where there was a telephone. He dialed Seth Govindram's number. The Seth was not at home. Where was he then? त्याच्या मानेकडील एका बाजूचे केस कापून घ्यायचे तसे सोडून तो अतिशय लगबगीने रस्त्याच्या पलीकडे असलेल्या किराणा दुकानात फोन लावण्यासाठी गेला. त्यांनी शेठ गोविंदराम यांचा नंबर फिरवला, पण शेठ घरी नव्हते. मग ते कुठे गेले होते? The Seth was holidaying in Kashmir. Oh, was that so? The elderly gentleman did not believe it. He hurried back to the barber's shop and told Deepchand, "The bird has flown. Seth Govindaram has left the town. Definitely it means a collapse." And then he dashed out of the shop, making a beeline for his office and checkbook. Seth Govindaram काश्मीरला फिरायला गेले आहेत. अरे चा, असं आहे तर त्या वयस्कर गृहस्थाचा विश्वासच बसेना. ते अतिशय घाईघाईने न्हाव्याच्या दुकानात परतले आणि दीपचंदला म्हणाले, पक्षी उडून गेला. शेठ गोविंदराम गाव सोडून पळून गेलेत, म्हणजे नक्कीच दिवाळखोरी. आणि ते ताबडतोब ऑफिसच्या दिशेने चेकबुकची व्यवस्था करायला तडक बाहेर पडले. The news spread through the bazaar with the rapidity of forest fire. From the general merchants, it traveled to the shop, circulated amongst the customers, and then spread with them in various directions. To the betel sellers, the tailor, the free vendor, the jeweler, the beggar sitting on the pavement. ही बातमी अतिशय वणव्यासारखी बाजारात पसरत गेली. किरकोळ व्यापाराच्या दुकानापासून अगदी गिरायकांपर्यंत ती पोचली आणि त्यांच्याकडून इतर सगळीकडेच. पानवाल्याकडे, शिंप्याकडे, छोट्या विक्रेत्यांकडे, सोनाराकडे आणि अगदी रस्त्यावर बसलेल्या भिकाऱ्यापर्यंत सुद्धा जाऊन पोचली. Old Ganpat, the beggar, had a crooked leg. He had been squatting on the pavement for years, calling for alms. In the evening, someone would come with a barrow and take him away. वयस्क गणपत भिकारी एका पायाने लंगडा होता. कित्येक वर्षापासून पाय मुडपून तो फुटपाथवर भीक मागत बसलेला असायचा. संध्याकाळी कुणीतरी हातगाडीवरून त्याला घेऊन जायचे. He had never been known to walk, but now, on learning that the bank was about to collapse, Ganpat astonished everyone, leaping to his feet and actually running at top speed in the direction of the bank. It soon became known that he had 1,000 rupees in savings. त्या गावातील कोणीही त्या वयस्क गणपतला चालताना सुद्धा पाहिलं नव्हतं, पण आता बँक बुडीत खातीत निघाल्याचे ऐकताच गणपत उडी मारून आपल्या पायावर उभा राहिला आणि बँकेच्या दिशेने चक्क जोरात धावतच सुटला. हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. नंतर समजले की त्याने 1,001 रुपये बँकेत जमा करून ठेवले होते. Men stood in groups at street corners discussing the situation. Peoplenagar seldom had a crisis, seldom or never had floods, earthquakes or drought, and the imminent crash of the Peoplenagar bank set everyone talking and speculating and rushing about in a frenzy. लोक घोळक्या घोळक्याने रस्त्यावर उभे राहून त्या परिस्थितीबद्दल चर्चा करू लागले. आजवर पीपलनगरमध्ये क्वचितच कुठले तरी संकट आले होते. इथे कधीही पूर, भूकंप किंवा दुष्काळासारखी परिस्थिती ओढावली नव्हती. आता मात्र पीपलनगर बँक बुडणार या बातमीने अनंत प्रकारच्या चर्चांना तोंड फुटले होते. लोक वाटेल ते अंदाज बांधत होते आणि सैरभैर झाल्यासारखे वागत होते. Some boasted of their foresightedness, congratulating themselves on having already taken out their money or on never having put any in. Others speculated on the reasons for the crash,
काही जण आपण कसे वेळेत पैसे काढून घेतले असे म्हणून आपल्या दूरदृष्टीबद्दल स्वतःचीच पाठ थोपटून घेत होते, तर काही जण बँकेत पैसे ठेवले नसल्याने खुश होते. असे अनेक लोक या दिवाळखोरीची कारणे काय असतील याचे तर्कवितर्क करत होते. Putting it all down to excesses indulged in by Seth Govindaram, the Seth had fled the state, said one. He had fled the country, said another. He was hiding in People Nagar, said the third. He had hanged himself from the tamarind tree, said the fourth, and had been found that morning by the sweeper boy. सेठ गोविंदरामच्या उधळपट्टीमुळेच ही वेळ आली असे काही म्हणत होते. एक जण म्हणाला की सेठ राज्य सोडून पळून गेलेत, तर दुसऱ्याच्या मते ते देश सोडून पसार झाले होते. तिसऱ्याच्या म्हणण्यानुसार ते पीपलनगरमध्येच लपून बसले होते आणि चौथ्या एकाने तर म्हटले की झाडूवाल्या मुलाने सकाळी त्यांना चिंचेच्या झाडाला फास लावून घेतलेले पाहिले होते. By noon, the small bank had gone through all its ready cash and the harassed manager was in a dilemma. Emergency fund could only be obtained from another bank some 30 miles distant, and he wasn't sure he could persuade the crowd to wait until then. And there was no way of contacting Seth Govindaram on his houseboat in Kashmir. दुपारपर्यंत त्या छोट्याशा बँकेला त्यातल्या रोख रकमेला असंख्य गोष्टींना तोंड द्यावे लागले. त्या बँकेचा व्यवस्थापक द्विधा मनस्थितीत होता. आपत्कालीन रक्कम उभी करायची तर दुसरी बँक 31 मैल लांब होती आणि तोपर्यंत या गर्दीला थोपवून धरता येईल याची त्याला खात्री वाटत नव्हती. आणि शेठ गोविंदरामना काश्मीरमधल्या हाऊसबोटीवर कोणत्या प्रकारे संपर्क करावा हे सुद्धा त्यांना कळत नव्हते. Next, people were turned back from the counters and told to return the following day. They did not like the sound of that, and so they gathered outside on the steps of the bank, shouting, "Give us our money or we shall break in and fetch the Seth. We know he is hiding in the safe deposit locker." Mischief makers who didn't have a paisa in the bank joined the crowd and aggravated their mood. The manager stood at the door and tried to placate them. He declared that the bank had plenty of money, but no immediate means of collecting it. He urged them to go home and come back the next day. लोकांना दुसऱ्या दिवशी यायला सांगून काउंटरवरून परत पाठवले जाऊ लागले. ही गोष्ट काही त्या लोकांच्या पचनी पडली नाही. त्यामुळे सर्वजण बँकेबाहेर गोळा झाले आणि पायऱ्यांवर उभे राहून ओरडू लागले, "आमचे पैसे आम्हाला परत करा, नाहीतर आम्ही बँक फोडू. शेठला पकडा, ते सेफ डिपॉझिट लॉकरमध्ये लपून बसले आहेत, हे आम्हाला माहीत आहे." ज्यांचा एक पैसाही बँकेत नव्हता असे काही टवाळखोर लोकही त्या गर्दीमध्ये सामील होऊन जमावाला भडकवू लागले होते. व्यवस्थापक दारात येऊन सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. बँकेत भरपूर पैसा आहे, पण तो ताबडतोब उपलब्ध करणे शक्य नाही असे सांगून त्याने सर्वांना घरी जाऊन दुसऱ्या दिवशी परत येण्याची विनंती केली. "वी वॉन्ट इट नाऊ," चॅन्टेड सम ऑफ द क्राऊड. "नाऊ नाऊ नाऊ." आम्हाला आत्ताच पाहिजे, सर्वजण एका सुरात ओरडले. "आता आता आता, आज आत्ता म्हणजेच या क्षणी." And a brick hurled through the air and crashed through the plate glass window of the People Nagar Bank. आणि कुठून तरी एक वीट हवेतून भिरभिरत आली आणि पीपलनगर बँकेच्या काचेची खिडकी फोडून आत घुसली. Nathu arrived next morning to sweep the steps of the bank. He saw the refuse and the broken glass and the stones cluttering the steps. दुसऱ्या दिवशी सकाळी नथू बँकेच्या पायऱ्या झाडायला आला. त्याने तो कचरा, फुटलेल्या काचेचे तुकडे आणि पायऱ्यावर पडलेल्या दगडांचा खच पाहिला. Raising his hands in a gesture of horror and disgust, he cried, "Hooligans, sons of donkeys, as though it isn't bad enough to be paid late. It seems my work has also been increased." He smote the steps with his broom, scattering the refuse. अतिशय रागाने आणि वैतागाने त्याचबरोबर संतापाने हातवारे करीत तो ओरडू लागला, "अरे, कोण गुंड लोक आहेत हे? गाढव कुठले? उशिरा पगार मिळत होता, हे काय कमी होतं काय? आता माझं कामही आणखीन वाढवून ठेवलं." चिडून जाऊन त्याने झाडू पायऱ्यावर जोरजोराने आपटला आणि त्यामुळे कचरा इतस्ततः आणखी विखरू लागला. "गुड मॉर्निंग नथू,"
said the washerman's boy, getting down from his bicycle. Are you ready to take up a new job from the first of the next month? शुभप्रभात नथू, सायकलवरून उतरत त्या धोब्याचा मुलगा म्हणाला, पुढच्या महिन्याचा 1 तारखेपासून नवीन नोकरी करायला तू तयार आहेस का? You will have to, I suppose, now that the bank is going out of business. ना तो म्हणाला, आता बँक तरी बुडालेलीच आहे म्हटल्यावर तुला ती काम करावीच लागणार. How's that? said Nathu. Haven't you heard? Well, you would better wait here until half the population of Peoplenagar arrives to claim their money. And he waved cheerfully. He did not have a bank account and sped away on his bicycle. हे असं कसं झालं असं नथू म्हणाला. म्हणजे तू ऐकलं नाहीस? मग इथेच तू थोडा वेळ थांब. पीपलनगरची अर्धी जनता पैसे काढून घेण्यासाठी इथे येईलच. असे म्हणून आपले खाते या बँकेत नाही या आनंदात अगदी हात हलवीत तो सायकलवर बसून निघून गेला. नाथू वेंट बॅक टू स्वीपिंग द स्टेप्स, muttering to himself. When he had finished his work, he sat down on the highest step to await the arrival of the manager. He was determined to get his pay. नाथू आता स्वतःशीच पुटपुटत पुन्हा पायऱ्या झाडू लागला. काम आटोपल्यावर त्या मॅनेजरची म्हणजेच व्यवस्थापकाची वाट पाहत तो सर्वात वरच्या पायरीवर जाऊन बसला. आज पगार घ्यायचाच असा त्याने निर्धार केला होता. Who would have thought the bank would collapse? He said to himself and looked thoughtfully into the distance. I wonder how it could have happened. बँक बुडणार असं कोणाला तरी वाटलं होतं का? तो स्वतःशीच म्हणाला आणि दूरवर पाहत विचार करू लागला, हे कसं काय झालं असावं. या गोष्टीबद्दल नथूला मुळीच माहिती नव्हती. मित्रांनो, द बॉय हू ब्रोक द बँक या पाठाचं मराठी अनुवाद मी इथं केलेला आहे. हा भाषांतर शब्दार्थ तुम्हाला जर समजला असेल, आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.